तुम्हाला कधी पोटात जळजळ झाली आहे का? किंवा छातीत जळजळ झाली, ढेकर खूप यायला लागलेत, आंबट ढेकर यायला लागलेत किंवा संडासाच्या वाटेतून गॅस बाहेर पडायला लागलाय, कधी पोटात दुखते, कधी छातीत दुखते, अशी लक्षणं जर आपल्याला आली तर त्याला आपण एकच म्हणतो ॲसिडिटी. ॲसिडिटीचा जो त्रास असतो ना, त्याच्यामध्ये ही सगळी लक्षणं असतात. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जागेवरती पित्त वाढलं की काही वेगवेगळी लक्षणं येतात आणि त्यानुसार त्या जागेनुसार आपल्याला त्याची ट्रीटमेंट करावी लागते. तर आज आपण हेच बघणार आहोत की ॲसिडिटी झाली असेल तर कसं ओळखायचं ती नक्की कुठली आहे ते आणि त्याच्यावरती उपाय काय करायचे. तर प्रत्येक पोटदुखी ही ॲसिडिटी नसते. काही वेळेला ती गॅस्ट्रायटिस असते. म्हणजे जठरामध्ये पित्त वाढतं त्यावेळेला त्याला गॅस्ट्रायटिस म्हणतात. लहान आतड्यांमध्ये पित्त वाढतं किंवा तिथे जेव्हा सूज येते त्याला एंटरायटिस म्हणतात आणि मोठ्या आतड्यांमध्ये ज्यावेळेला पित्त वाढतं किंवा तिथे सूज येते त्यावेळेला त्याला कोलायटिस म्हणतात. तर हे 3 नेमके आजार काय आहेत, यामध्ये कोणकोणती लक्षणं दिसतात, कधी तुम्हाला इमिडिएटली डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे आणि याच्यावरती उपाय काय करायचे, हे सगळं गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात पहिलं, जठरामध्ये जर पित्त वाढलं असेल तर काय लक्षण येतात हे बघूया. काही वेळेला आंबट गुळण्या येतात किंवा खाल्लेलं अन्न परत वरती येतं, ज्याला GERD म्हणतात. छातीमध्ये कधी कधी कळा मारतात, छातीमध्ये जड वाटतं. इथल्या बाजूला म्हणजे बरोबर छाती आणि पोटाच्या मध्यभागी ज्याला दुखायला लागतं त्यावेळेला जठरामध्ये गॅस्ट्रायटिस असण्याची शक्यता असते. आता हा त्रास कोणाला होतो? ज्या लोकांना तिखट खाण्याची खूप सवय असते, वारंवार पेन किलर खाण्याची सवय असते, स्मोकिंग करण्याची सवय असते, अल्कोहोल करण्याची सवय असते, या लोकांच्या जठरामध्ये सूज येण्याची शक्यता खूप जास्त असते आणि त्यांना ही सगळी लक्षणं दिसू शकतात. या त्रासामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की अनेक वेळा आपण ही कारणं करत असतो पण तरी सुद्धा आपल्याला त्रास हा वाढत असतो आणि ती कारणं काय आहेत हे आपल्याला माहिती नसतं आणि आपण पेन किलर किंवा अँटासिड सतत खात असतो आणि तात्पुरता हा आजार दाबत असतो. त्यामुळे हा त्रास आणखीन वाढतो आणि गॅस्ट्रायटिस म्हणजे जठराच्या भिंतीला त्रास होतो आणि मग तिथे अल्सर फॉर्मेशन व्हायला सुरुवात होते. उदाहरण सांगायचं झालं तर एखादी व्यक्ती दिवसभर उपाशी असते आणि नंतर ज्यावेळेला जेवते त्यावेळेला तिखट जेवण घेते. त्याचबरोबर दिवसभर नुसती चहा पिणं, वारंवार चहा पिण्याची सवय असते आणि त्या लोकांना हा त्रास होण्याची शक्यता ही खूप जास्त असते. तर यासाठी जर तुम्हाला हा त्रास असेल, अशा प्रकारची लक्षणं असतील, ढेकर येणं, छातीमध्ये दुखणं, कळा मारणं, पोटात जड वाटणं, ही लक्षणं जर तुम्हाला असतील तर गॅस्ट्रायटिस असण्याची शक्यता असते आणि त्यावेळेला आपल्याला त्याच्यावरती परमनंट उपचार करण्यासाठी आहार व्यवस्थित करणं गरजेचं असतं. आता आपण बघूया की आतड्यांमध्ये जर पित्त वाढलं असेल आणि आतड्यांमध्ये जर सूज आलेली असेल तर कोणती लक्षणं दिसतात. म्हणजे आपण ह्याला सुद्धा ॲसिडिटीज म्हणतो, पण त्याच्यामध्ये लक्षणं काय आहेत ही जरा समजून घ्या. ज्या वेळेला आतड्यांमध्ये दृष्टी होते, सूज येते, त्यावेळेला जुलाब होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर ज्या वेळेला आतड्यांमध्ये सूज येते त्यावेळेला पोटामध्ये जळजळ होतं, पोट दुखायला लागतं विशेष करून आणि त्याचबरोबर जेवणाच्या नंतर बरोबर 2 तासानंतर आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होतो किंवा पोट फुगायला लागतं, पोटामध्ये जड वाटायला लागतं जेवणाच्या नंतर जवळजवळ 2 तासानंतर. तर अशी लक्षणं जर असली तर तो त्रास किंवा ती सूज जी आहे ती लहान आतड्यांमध्ये आहे आणि त्याला आपण ॲसिडिटी नाही म्हणणार, त्याला अल्कलायझेशन असं म्हणू शकतो. कारण जे आपलं स्मॉल इंटेस्टाईन असतं, लहान आतडं असतं, त्याच्यामध्ये क्षारीय भाग जास्त प्रमाणामध्ये असतो आणि जठरामध्ये आम्लीय भाग जास्त प्रमाणामध्ये असतो. आता हे कशामुळे होतं तर कधी कधी आपल्याला पाण्याच्या मार्फत काही बॅक्टेरिया आतमध्ये जातात आणि एंटरायटिस होऊ शकतो. जसे की टायफॉइड, कॉलेरा हे एंटरायटिस घडून आणतात, म्हणजे आतड्यांना सूज आणतात आणि आतड्यांमध्ये जखमा निर्माण करतात. त्याचबरोबर दूषित अन्न आपण काही वेळेला खातो आणि त्यामुळे फूड पॉयझनिंग होतं, उलट्या होतात, जुलाब होतात, दोन्ही होतात एकाच वेळेला आणि पोटात प्रचंड दुखायला लागतं, त्यावेळेला एंटरायटिस असू शकते. आणि काही वेळेला व्हायरल इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. ज्या वेळेला मोठ्या आतड्यांमध्ये त्रास होत असतो त्यावेळेला ज्या पद्धतीमध्ये जुलाब होते त्याच पद्धतीमध्ये कॉन्स्टिपेशन होण्याची सुद्धा शक्यता असते. मित्रांनो, ज्या वेळेला आपलं अन्न पचत नाही त्यावेळेला किंवा जेव्हा आपण चुकीचं अन्न खातो आणि ते व्यवस्थित पचत नाही त्या वेळेला जोपर्यंत ते अन्न पचत नाही तोपर्यंत लहान आतड्यांपासून ते अन्न मोठ्या आतड्यांपर्यंत जातच नाही आणि त्यामुळे डिलेड डायजेशन होतं आणि म्हणून अशा वेळेला आपल्याला कधीकधी कॉन्स्टिपेशन होण्याची सुद्धा शक्यता असते. पोटामध्ये बारीक बारीक दुखत राहणं, थोडं थोडं दुखत राहणं, ही लक्षणं यामध्ये आपल्याला दिसतात. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते, वजन कमी होण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे त्यावेळेला ज्याला डिहायड्रेशन होतं, वजन कमी होतं, ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन योग्य निदान करून घेणं महत्त्वाचं असतं. आता यामध्ये आपण उपाय बघूया.
तुम्ही हायड्रेशन करणं सगळ्यात पहिलं गरजेचं असतं, कारण जुलाब झालेले असतील तर तुम्हाला हायड्रेट करणं गरजेचं असतं. मग जुलाब जर होत असेल तर जिऱ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता, नारळाचं पाणी घेऊ शकता हायड्रेशन करण्यासाठी. त्याचबरोबर हलका आहार घेणं गरजेचं असतं आणि त्याचबरोबर खजुराचं पाणीसुद्धा यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता आपण बघूया कोलायटिस. मित्रांनो, जसं वरतून खाली खाली आपण येत जातो, जसं की गॅस्ट्रायटिस थोडा कमी घातक असतो, एन्टरायटिस त्याच्यापेक्षा थोडं जास्त घातक असतो आणि कोलायटिस हा अतिशय घातक असतो. कारण कोलायटिस होण्याच्या मागचं कारण जे असतं ते कधी कधी ऑटोइम्युन सुद्धा असू शकतं आणि त्यामध्ये अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रॉन्स डिसीज किंवा इंटेस्टायनल ट्युबरक्युलोसिस सारखी लक्षणं सुद्धा यामध्ये दिसायला लागतात. आता यामध्ये काय लक्षणं दिसतात तर संडासाच्या वाटेतून रक्त जाणं किंवा संडासातूनच रक्त जाणं, जे डोळ्याने दिसत नाही पण संडास तपासल्याच्या नंतर त्याच्यामध्ये रक्त दिसतं. वारंवार संडास झाल्यासारखं वाटणं पण संडासला न होणं, अशी लक्षणं जर असतील तर कोलायटिस असण्याची शक्यता ही खूप जास्त असते. त्याचबरोबर संडासाला चिकटपणा येणं, संडासातून आव पडणं, ज्याला आयुर्वेदामध्ये प्रवाहिका असं सुद्धा म्हटलेलं आहे, आणि यामध्ये वजन कमी होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर कॉन्स्टिपेशन सुद्धा काही वेळेला होऊ शकतं आणि काही वेळेला जुलाब सुद्धा होऊ शकतात. पण यामध्ये कोलायटिसमध्ये ज्यावेळेला जुलाब होतात ना त्यावेळेला त्यांचं प्रमाण हे कमी असतं, पण वारंवार संडासला जाण्याचं प्रमाण हे जास्त असतं. यामध्ये उपाय करायचे झाले तर कधीही घरी उपाय करू नये, घरगुती उपाय करू नये. ताबडतोब डॉक्टरांना जाऊन दाखवून त्याचं योग्य निदान करून घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, हे तिन्ही त्रास आहेत ना, या तिघांचे उपाय मी तुम्हाला सांगतो आणि प्रिव्हेन्शन सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे हे तिन्ही त्रास जे असतात ना हे लाईफस्टाईल डिसऑर्डरमुळे होतात. म्हणजे ज्यांची रात्र जागरण असते, उपाशी राहण्याची सवय जास्त असते, त्याचबरोबर अति तिखट खाण्याची ज्यांना सवय असते, खूप जास्त आंबट तिखट आंबवलेले पदार्थ खाण्याची सवय असते, अवेळी खाण्याची सवय असते, ह्या ज्या सवयी असतात ना ह्या पहिले बदला. याच्यावरती काही उपाय करायचा असेल ना तर त्याच्या अगोदर आपल्या कुठल्या सवयीमुळे हा त्रास होतोय हे पहिले जाणून घ्या, ते पहिलं बदला. मग तुम्हाला याच्यावरती उपाय करायला सोपं जाईल किंवा ते त्रास कमी होतील. आपण असा विचार करतो की कुठलाही त्रास असेल तर तो ॲसिडिटी आहे आणि ॲसिडिटीसाठी एकच औषध अँटी ॲसिड, किंवा आपल्याला अँटी ॲसिड नाही खायचं तर आयुर्वेदामधलं एखादी कोणतीतरी गोळी डॉक्टर सांगा ती मी खाईन आणि माझी ॲसिडिटी कमी होईल, असं होत नाही. याला मुळापासून बरं करणं गरजेचं असतं. जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर ताबडतोब तुमच्या डॉक्टरांना जाऊन दाखवा आणि डॉक्टरांना दाखवताना त्यांना मला ॲसिडिटीचा त्रास आहे असं म्हणू नका. त्यांना फक्त एवढं म्हणा की मला ही लक्षणं आहेत, मला ढेकर जास्त येत ते, संडासच्या वाटेतून गॅसेस जास्त जात आहेत, हे बघा, आणि मग त्यांना निदान करू द्या आणि ते जे योग्य उपचार सांगतील ते उपचार तुम्ही नक्की करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्याच्यातून तुम्हाला काही जाणवलं का, काही माहिती मिळाली का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.